मी डॉक्टर सचिन सोनी, युनायटेड सिग्मा हॉस्पिटल औरंगाबाद येथे इंटरव्हेन्शनल नेफ्रॉलॉजिस्ट व किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ म्हणून गेली कित्येक वर्षापासून कार्यरत आहे. बदलत्या जीवनशैलीनुसार आणि जगात ज्याचा प्रसार आपल्याला बघायला भेटत आहे, त्याचनुसार भारतात सुद्धा किडनी आजाराचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे. बदलती जीवनशैली, वाढलेले बीपीचे रुग्ण, वाढलेले डायबिटीसचे रुग्ण, अनावश्यक गोळ्यांचे सेवन हे वाढत्या किडनी आजाराचे प्रमुख कारण आहे. किडनी आजाराबद्दल समाजात बरेच गैरसमज आहे. किडनी आजाराचे निदान झाले तर योग्य उपचार किंवा योग्य निदानाकडे वळण्याच्या ऐवजी नातेवाईक व रुग्ण स्वतः हे सगळे घाबरून जातात व अचूक उपचार न घेता चुकीच्या मार्गी लागतात किंवा अशास्त्रीय उपचार घेतात. विज्ञानाने जशी जशी प्रगती केली आहे, किडनी आजारांच्या उपचाराबद्दलही बरीच प्रगती झालेली आहे आणि किडनी आजार असताना सुद्धा आपण योग्य उपचाराने त्याचा सामना करू शकतो, हे मी इथे सांगू इच्छितो. किडनीचे बरेच काम आहेत. शरीरात किडनी फार महत्वाचा अवयव आहे. शरीरातले रक्ताचे प्रमाण योग्य ठेवणे, रक्ताचे शुद्धीकरण करणे, शरीरातले क्षार मेंटेन ठेवणे, हाडांची मजबूती ठेवणे, असे कित्येक कारणे काम किडनी करते. तर जेव्हा किडनीची कार्यक्षमता कमी व्हायला लागते, रुग्णाला बरेच त्रास जाणवू लागतात. जसे हातापायावर सूज येणे, लघवीचे प्रमाण कमी किंवा अधिक होणे, दम लागणे, थकवा येणे, कामात लक्ष न लागणे, जेवण कमी जाणे, वारंवार मळमळ होणे, असे बरेच त्रास रुग्णांना होतात. दुर्दैव असं आहे की जेव्हा अशा प्रकारचे त्रास निर्माण होतात, त्यावेळी बरेचदा किडनी आजार वाढलेला असतो आणि आपल्याला योग्य उपचार करायला अडचण होते. जर आपल्याला हे आजार लवकर माहीत करायचे असले तर स्वतःहून तपासण्या करणे. किडनी आजार माहीत करण्याच्या तपासण्याही फार साध्या आहेत. एक क्रिएटिनिन नावाची तपासणी, लघवीची तपासणी आणि सोनोग्राफी, या 3 तपासण्यामध्ये आपल्याला किडनी आजार आहे किंवा नाही हे तर नक्कीच माहिती होते आणि किडनी आजाराचे काही लक्षणे असले तर आपल्याला पुढच्या तपासण्या करू शकतो. किडनी आजारांच्या उपचारामध्ये बरेच आता उपचार आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे. जर आजार हे प्राथमिक स्वरूपात माहीत झाले तर यांना आपण पूर्णपणे क्लिअर करू शकतो, ज्याला आपण अक्यूट किडनी इंजुरी असं म्हणतो. तर याच्यात इव्हन डायलिसिस जरी लागलं तरी त्याच्यातून पेशंट रिकवर होऊ शकतो. किडनी आजाराचा एक दुसरा प्रकार म्हणजे क्रोनिक किडनी डिसीज असतो. क्रोनिक किडनी डिसीज म्हणजे कायमस्वरूपी आजार. आणि कायमस्वरूपी किडनी आजार हे सुद्धा जर लवकर लक्षात आले तर त्यांना आपण स्थिरावू शकतो, म्हणजे या आजाराची वाढ थांबवू शकतो. बरेचदा असं होतं की आम्ही रुग्ण जेव्हा बघतो तेव्हा पेशंट एंड स्टेज किडनी डिसीज मध्ये असतो, म्हणजे किडनी आजाराची शेवटची पायरी. आणि अशा आजारामध्ये आपल्याला डायलिसिस हा पर्याय असतो. बरेचदा लोक डायलिसिसचं नाव घेतलं कीच घाबरून जातात, तर असं घाबरण्याची गरज नाहीये. आमच्या अनुभवातच डायलिसिसवर असणारे कित्येक रुग्ण आहे जे आपली जीवनशैली नॉर्मल पद्धतीने जगत आहे, ते स्वतःचं काम करत आहे. बरेच रुग्ण स्वतः गाडी चालवून डायलिसिस साठी येतात, आपला उपचार करतात आणि नंतर स्वतःला स्वावलंबी बनवण्यासाठी जे काही त्यांची उपजीविका आहे त्याचं निर्वहन करतात. तर कोणताही उपचार जर योग्य पद्धतीने योग्य स्वरूपात जर घेतला तर त्याचे निश्चितच आपल्याला फायदे भेटतात. बरेचदा काय होतं असं की आम्ही रुग्णांना सांगतो की या रुग्णाला डायलिसिसची गरज आहे आणि तो डायलिसिसला घाबरून जाऊन काहीतरी अशास्त्रीय ट्रीटमेंट घेतो, कुठेतरी हर्बल मेडिसिन घेतो, कुठेतरी बाबाकडे जातो आणि तात्पुरते त्याला त्याचे दुष्परिणाम जाणवत नाही, पण हळूहळू त्याची बॉडी ही वीक होत जाते. किडनी आजार असला तर असं होतं की शरीरात भरपूर अशुद्ध पदार्थ जमा होतात आणि या अशुद्ध पदार्थाचा शरीराच्या विविध अवयवावर दुष्परिणाम होतो. हे दुष्परिणाम लगेच न चालवता हळूहळू ते शरीर कमजोर करतं आणि मग खूप कमजोर अवस्थेत जेव्हा आम्हाला रुग्ण दुसऱ्यांदा सापडतो त्यावेळी त्यांचा उपचार आम्हाला फारच अवघड होऊन जातो. तर डॉक्टरांनी जेव्हा सांगितलं त्यावेळी योग्य जर उपचार घेतले तर किडनी आजारांमध्ये सुद्धा आपल्याला चांगले निकाल भेटतात. किडनी आजाराची अजून एक उपचार पद्धती म्हणजे किडनी ट्रान्सप्लांटेशन आहे. किडनी ट्रान्सप्लांटेशनच्या शास्त्रात आता बरीच प्रगती झालेली आहे आणि आपल्याला खूप चांगले निकाल त्याच्यात भेटतात. जसं आम्हाला सांगायचं तर आम्ही आतापर्यंत बरेच ट्रान्सप्लांट केलेले आहे, जवळपास 400-500 ट्रान्सप्लांट केलेले आहे
आणि त्याच्यात जवळपास 80 ते 90% लोकांना चांगला रिझल्ट भेटलेला आहे. काही लोकांना किडनी ट्रान्सप्लांट मध्ये प्रॉब्लेम येतात, पण हे जे प्रमाण आहे ते नगण्य आहे. जर कोणत्याही पेशंटसाठी डायलिसिसच्या कंपॅरिझन मध्ये हे ट्रान्सप्लांट निश्चितच चांगलं उपचार पद्धती आहे. ट्रान्सप्लांटच्या क्षेत्रातही अजून म्हणजे रुग्णांचे प्रमाण ज्यांना ट्रान्सप्लांटची गरज आहे आणि किडनी दाते याच्यात तफावत असल्यामुळे किडनी चे सोर्स वाढवण्यासाठी सुद्धा प्रयत्न चालू आहे. एक त्याचं उदाहरण म्हणजे कॅडावर ट्रान्सप्लांट आहे किंवा स्वॅप ट्रान्सप्लांट ज्याला म्हणतात, की एखाद्याच्या पेशंट च्या फॅमिलीमध्ये दाता तर उपलब्ध आहे, पण त्या दाताची किडनी जर त्याच्याच रुग्णाला चालत नसेल, तर अशा विरुद्ध परिस्थितीच्या फॅमिलीमध्ये आपण यांची किडनी त्यांना आणि त्यांची किडनी आपल्याला म्हणजे असं एक्सचेंज स्वरूपाचं ट्रान्सप्लांट सुद्धा करू शकतो. आणि अशा प्रकारचे उपचार करण्याचा अनुभव सुद्धा आम्हाला प्राप्त आहे आणि याच्यातून सुद्धा खूप चांगले रिझल्ट बघायला भेटतात. तर या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो की किडनी आजारांना घाबरून जाण्याची गरज नाही. समाजात आपले जे गैरसमज आहे, बऱ्याच लोकांना असं वाटतं की एकदा डायलिसिस लागलं तर कायमस्वरूपी डायलिसिस लागेल म्हणून डायलिसिस करावेच नाही. तर हे असं नसून अक्यूट किडनी इंजुरी म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाचा जो किडनी आजार आहे, ज्याच्यात डायलिसिस तात्पुरत्या स्वरूपातच लागतं आणि रुग्ण बरा होऊ शकतो. आणि क्रोनिक किडनी डिसीज म्हणजे कायमस्वरूपी किडनी जो आजार जो आहे, त्याच्यात पेशंटला कायम डायलिसिस लागू शकतं. कायम डायलिसिस म्हणजे आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा. पण याच्याहून जर आपल्याला मुक्ती पाहिजे असेल तर किडनी प्रत्यारोपण हा एकदम चांगला पर्याय आहे. आणि किडनी प्रत्यारोपण झालेले कित्येक रुग्ण हे चांगल्या प्रकारचं आयुष्य जगत आहे. आम्ही असे कितीक रुग्ण बघितलेले आहेत की ज्यांना मूलबाळ नव्हते, ज्यांचं लग्न झालेलं नव्हतं, लग्न होऊन सुद्धा मूलबाळ होत नव्हते हे किडनी आजारामुळे, आणि ट्रान्सप्लांट झाल्यानंतर त्यांना संततीची प्राप्ती झालेली आहे, त्यांचं लग्न झालेलं आहे, त्यांचं वैवाहिक जीवन नॉर्मल स्वरूपात चालू आहे. आणि ते स्वतःचा खर्च स्वतः निभावू शकत आहे, आपल्या परिवाराची जबाबदारी पेलू शकत आहे. हे बरेच फायदे प्रत्यारोपणाने आपल्याला प्राप्त होतात. किडनीचे शास्त्र जसे जसे उपचाराचे प्रगत होत आहे, तर नवीन नवीन ब्रांचेस त्याच्यात येत आहेत. त्याच्यातली एक ब्रांच म्हणजे इंटरव्हेन्शनल नेफ्रॉलॉजी आहे. म्हणजे नेफ्रॉलॉजी मध्ये नवीन नवीन प्रोसिजर ज्याच्यानी किडनी आजारांच्या रुग्णाने ग्रस्त असलेल्या रुग्णांना त्याचा फायदा होईल. तर अशाच एक इंटरव्हेन्शनल नेफ्रॉलॉजी सेंटर सुद्धा आम्ही चालवतो आणि त्याच्यातून बऱ्याच रुग्णांना त्याचा फायदा होतो. जाता जाता मी एवढं सांगू इच्छितो की किडनी आजार किंवा कोणताही आजार त्याला घाबरून जाण्याची गरज नसते. तर त्याला योग्य पद्धतीने उपचार घेणे आणि एक पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक बाजू लक्षात घेऊन आपल्या डॉक्टरांवर विश्वास ठेवून त्याचा उपचार करणे हे महत्वाचे आहे.